नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सुरू असलेल्या 53व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा 5वा दिवस. बघूया इफ्फीविषयीच्या बातम्या. इफ्फीत आज जवळपास 50 चित्रपटांचं प्रदर्शन झालं. त्यात 90% चित्रीकरण जंगलात पूर्ण केलेल्या द डेड एंड या चित्रपटाचाही समावेश होता. पण इफ्फीत आलेल्या सिनेरसिकांचं आजचं खास आकर्षण होतं ते म्हणजे सध्या प्रचंड गाजत असलेल्या कांतारा या कन्नड चित्रपटाचे दिग्दर्शक ऋषभ शेट्टी यांचा मास्टर क्लास. केवळ 16 कोटीत तयार झालेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर आजपर्यंत 400 कोटींपेक्षाही जास्त गल्ला जमवला. या यशाचं गमक काय आणि सध्या एकूणच प्रादेशिक चित्रपटांचं महत्त्व कसं वाढतंय याबाबत ऋषभ शेट्टी यांनी आपले अनुभव सांगितले. कांतारा हा कन्नड लोकांनी पाहिल्यानंतर तो त्यांना इतका आवडला की आजूबाजूच्या राज्यात या चित्रपटाची जाहिरात आपोआप झाली आणि मग आम्हाला हा चित्रपट केवळ 2 आठवड्यातच हिंदी, तेलुगू, तमिळ आणि मल्याळम या भाषांमध्ये डब करायला लागला, असंही यावेळी शेट्टी म्हणाले. भाषा कोणतीही असो, कथा ही दर्जेदार आणि जागतिक असेल तर तो चित्रपट चालतोच. याचं सैराट हे एक उदाहरण असल्याचंही ऋषभ शेट्टी यांनी सांगितलंय. बघूया ऋषभ शेट्टी यांच्या मास्टर क्लासची ही एक झलक. तुलु फिल्म का भी हो सकता है एक स्ट्रगल, लेकिन जो तुलु फिल्म आज अच्छा चल रहे उधर मैंने लिमिटेड सेक्टर में लिमिटेड स्क्रीन्स में, लेकिन इट्स नॉट अबाउट वन लैंग्वेज और वन रीजनल फिल्म्स. जो फिल्म में कहानियां क्या लेके आते हैं तो वो बहुत इंपॉर्टेंट होता है. लोगों को कनेक्ट होना चाहिए. सिर्फ हम लोग भाषा में किए हैं, वो लोग नहीं देख रहे, वो रीजन में लोग नहीं देख रहे, ऐसा बोल नहीं सकते हम लोग. जो आज ऐसा ग्लोबली जा रहा है कंटेंट, क्योंकि उतना ग्लोबली होना चाहिए कंटेंट, तो बहुत सारे लोगों को कनेक्ट होना चाहिए. वो हुआ तो वो स्ट्रगल का बात नहीं होता. तो फिल्म मेकिंग में जो सीरियस है, वो टेक्निकली अगर आप अच्छे से एक कंपनी फिल्म किया तो लोग देखते. क्यों नहीं देखते? एक मराठी फिल्म आई थिंक सायरट, तो हमको मराठी आता है क्या? तो कर्रा में इतने अच्छे चला फिल्म, बहुत सारे लोगों को, सब लोगों को पता है सायरट क्या है. वैसा रहते तो कंटेंट ग्लोबली अपील होना चाहिए. वैसा एक कंटेंट लेके आके आप फिल्म किया तो डेफिनेटली. अर्ली 90s तक जो फिल्म आ रहा था कन्नड़ा में, हमारे लेजेंड अन्ना और डॉक्टर राजकुमार एक मेथड की फिल्म भी करते थे और एक फैमिली ड्रामा भी करते थे और एक कमर्शियल एक्शन फिल्म भी करते थे. और एक लेजेंडरी डायरेक्टर थे शंकर नाथ सर ने एक बच्चों को जैसा एक फुल ऑन एक्शन फिल्म करते थे, सेम टाइम मालगुडी डेज भी करते थे. तो क्या है कि एक बैलेंस होना चाहिए हम हर फिल्म इंडस्ट्री में. हर मतलब बहुत सारे ये ऑडियंस में दूसरे टेस्ट रहता है उनका. जो कुछ लोगों को एक फैमिली ड्रामा पसंद आता है, कुछ लोगों को एक्शन फिल्म पसंद आता है. लेकिन क्या ना, ये 90s एक डेंजरस मोमेंट था. उस समय फिल्म ज्यादा कमर्शियल बन गया. कमर्शियल इन टर्म्स ऑफ एक्शन फिल्म किया, एक राउडिज्म, एक अंडरवर्ल्ड, वो सब पीक में आया था उस समय. रियल में भी अंडरवर्ल्ड वैसा आया था. तो लोगों को वो नए मतलब देखने के लिए फिल्म में अंडरवर्ल्ड दिखाया तो अच्छा ये सब फिल्म किया तो लोग देखते. एक फिल्म इंडस्ट्री में वैसा एक जजमेंट आया कि ऐसा कमर्शियल फिल्म किया तो लोग देखते हैं. वो एक सीजन था. लेकिन उधर से आगे हम लोग एफर्ट नहीं डाले कि हर तरीके हर जॉनर का फिल्म देखने वाले लोग एक ऑडियंस है, उन सब लोगों को हम लोग मानना पड़ता है. सब लोगों को हम लोग फिल्म्स बनाना पड़ता है. एक आर्ट फिल्म भी वैसा ही इम्पोर्टेंट है, एक कमर्शियल फिल्म भी इम्पोर्टेंट है. वो बैलेंस नहीं है तो वो इंडस्ट्री समझ में होता है. क्योंकि कमर्शियल फिल्म देखने वाले बहुत सारे ऑडियंस रहते हैं. वो प्रोड्यूसर्स अगर एक एक्सपेरिमेंट करना चाहिए तो एक उसको कमर्शियली सक्सेस होना चाहिए ना. तो इसलिए वो बैलेंस नहीं मिला तो ऐसा हो जाता है. सो आई थिंक ऑल टाइप ऑफ फिल्म्स वी हैव टू मेक, जो कंटेंट बेस्ड हो, कमर्शियल फिल्म हो, हर तरीके से फिल्म में हम लोग एक्सप्लोर करना चाहिए.
तुम्ही ऐकलत की ऋषभ शेट्टी काय म्हणालेत. कांताराचं बरंचसं चित्रीकरण आपल्या गावाकडे झाल्यामुळे लोकांनीही भरपूर साथ दिली आणि खूप वेळही चित्रीकरणाला देता आला. त्याचा फायदा चित्रपटाला कसा झाला हा अनुभवही यावेळी शेट्टी यांनी सांगितला आहे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. नोकरीसाठी कोणी लाच मागत असेल तर एसीबीकडे जा, मुख्यमंत्र्यांचा बेरोजगारांना सल्ला. राजभवनात झालेल्या रोजगार मेळाव्यात मुख्यमंत्र्यांनी दिली 1250 जणांना नियुक्तीपत्र. बंद पडलेल्या शासकीय संजीवनी साखर कारखान्याने शेतकऱ्यांची लाखो रुपयांची बिले थकवली. शेतकऱ्यांचा संताप, तीव्र आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांनी दिला इशारा. हणजूणमधल्या पार्टीत ड्रग्सच्या ओव्हरडोसमुळे दिल्लीची तरुणी अत्यवस्थ. ड्रग पेडलर अजूनही मोकाट, तरुणी आणि तिच्या सहकार्यावरही गुन्हे दाखल. भाजपाच्याच नगरसेवकांनी दाखल केला भाजपाच्याच नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव. फोंडा नगराध्यक्ष रितेश नाईक अडचणीत. मुरगाव नगरपालिकेचा अजब फतवा. आपल्या घरी घाऊक मासे विक्री करणाऱ्या मत्स्य विक्रेत्यांना मुरगाव पालिकेची नोटीस. मासे विक्री बंद केली नाही तर करणार कारवाई. आणि ओल्ड गोव्यातल्या सेंट फ्रान्सिस झेवियरचा उत्सव होणार 3 डिसेंबरला. फेस्तापूर्वीच्या 9 दिवसांच्या प्रार्थनेला झाली सुरुवात. आता आणखीन एक बातमी आहे, ती म्हणजे हळदीपूर मठाच्या वामनाश्रम स्वामींची पदयात्रा गेले 8 दिवस गोव्यात सुरू आहे. काल म्हापशात तर आज ही यात्रा पेडण्यामध्ये पोहोचली. वैश्य समाजाच्या काशीतल्या मूळ मठाला गतवैभव मिळवून देण्यासाठी वामनाश्रम स्वामींनी ही यात्रा कोचीनपासून सुरू केली आहे. या यात्रेला वैश्य समाजाच्या बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.